वेलकम टू मालवणी तडका। आज आपण फरेरो रोशर चॉकलेट पाहणार आहोत। यासाठी लागणारे साहित्य आहे, हे आहेत वेफर बॉल्स, हे आहेत हेझलनट। हेझलनट हे एक प्रकारचे ड्रायफ्रूट आहे। ते खूप महाग आहेत, साधारण 1,500 पासून सुरुवात आहे किलोला। ही आपण 1 टेबलस्पून कोको पावडर घेतलेली आहे। हे व्हाईट कंपाऊंड चॉकलेट आहे आणि हे स्वीट कंपाऊंड चॉकलेट आहे। ते दोन्ही आपण मेल्ट करून घेणार आहोत चॉकलेट्स। आपण इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हे हेझलनट आहेत ते आपण थोडेसे रोस्ट करून घेणार आहोत। हेझलनट आपले रोस्ट करून झालेले आहेत। हे 100 ग्रॅम हेझलनट आहेत, यातले अर्धे आपण क्रश करून घेणार आहोत आणि अर्धे अख्खेच ठेवणार आहोत। इथे आपण दोन्ही चॉकलेट्स मेल्ट करून घेतलेले आहे। मेल्ट करताना मी हे चॉकलेट मेल्ट करताना मी पहिल्यांदा 30 सेकंद, नंतर 20 सेकंद असं लावून घेतलेलं आहे। एकाच वेळेला 50 सेकंदवर लावायचं नाहीये, चॉकलेट जळण्याची शक्यता असते। व्हाईट चॉकलेटमध्ये मी आता कोको पावडर घालून घेते आहे आणि ती चांगली मिक्स करून घेणार आहे। व्हाईट चॉकलेटमध्ये मी कोको पावडर मिक्स करून घेतलेली आहे, ते दोन्ही सारखेच दिसते। व्हाईट चॉकलेटमध्ये कोको पावडर आणि मी आता हे क्रश केलेले हेझलनट्स आहेत ते घालून घेणार आहे। ते चांगले मिक्स करून घेते। इथे मी एक चॉकलेट मोल्ड घेतलेला आहे, त्यामध्ये हे मी वेफर बॉल ठेवून घेतलेले आहे। आता या वेफर बॉलमध्ये, दोन्ही वेफर्स बॉलमध्ये मी थोडं थोडं हे चॉकलेट आहे ते भरून घेणार आहे आणि हे चॉकलेट जर घट्ट झालं तर परत आपण 10 सेकंदासाठी मायक्रोवेव्हला लावून घेऊ शकतो। आता मी या बॉल्समध्ये हे चॉकलेट भरून घेते। आपले चॉकलेट्स भरून झालेले आहेत। चॉकलेट भरणे फार नाजूक काम असतं। जर वातावरण थंड असेल तर चॉकलेट लवकर मेल्ट नाही होत, म्हणजे ते घट्ट राहतं, घट्ट होत जातं। आणि जर वातावरण गरम असेल तर चॉकलेट मेल्ट होत राहतं। आता आपण ह्या चॉकलेट बॉल्समध्ये हे म्हणजे एका साईडच्या बॉल्समध्ये आपण हे एक हेझलनट भरून घेणार आहोत। आणि आता आपण हे जे दुसरे चॉकलेट बॉल्स आहेत, वेफर बॉल्स, ते आपण ह्याला चिटकवून घेणार आहोत। थोडं नाजूक आहे, पण रिझल्ट खूप छान येतो। खूप आपली रेसिपी टेस्टी होते। आपले चॉकलेट बॉल स्टफिंग भरून तयार आहेत, हे बघा। जसं चॉकलेट घट्ट होत जातं तसं ते एकमेकांना व्यवस्थित चिटकतात। नाही तर मग ते आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, पण मला हे फ्रीजमध्ये ठेवायची गरज लागलेली नाही आहे। हे खूप छान चिकटले आहेत एकमेकांना, मी पाहू शकता। जस्ट आपण असं पकडलं तरी ते व्यवस्थित चिकटले आहेत। आता आपण हे जे चॉकलेट बॉल्स आहेत ते आपण हे कोको पावडर, क्रश हेझलनट्स वगैरे जी पेस्ट केली होती चॉकलेटची, त्यामध्ये आपण ते घोळवणार आहोत। काट्याच्या साहाय्याने ते आपण अशी सर्व आपण असे करून घेणार आहोत। सर्व चॉकलेट्स आपण असे करून घेऊ।
आपले हे चॉकलेट्स तयार आहेत. आपण ते आता थंड करून घेणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवायचे थंड करायला. आपले चॉकलेट्स थंड झालेले आहेत, एकदम रेडी आहेत, खूप छान झालेले आहेत. हे आपण ह्या गोल्डन पेपरमध्ये कव्हर करून घेऊ आणि सर्व करू. आपले चॉकलेट खूप छान दिसत आहे. टेस्ट पण अगदी बाहेरून आपण जे चॉकलेट्स घेतो त्यासारखीच आहे. घरी बनवलेल्या चॉकलेटचा आनंद काही वेगळाच असतो. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. थँक्यू. फ्रेंड्स, तुमच्यामुळे आज आम्ही 10,000 व्ह्यूवर्स क्रॉस केले आहेत. त्याबद्दल तुमचे विशेष आभार.